नमस्कार मित्रांनो, मी राहुल पाटील, स्वागत आहे तुमच्या युट्यूब चॅनलला. आणि मी कविता पाटील. येस, कशा आहात मित्रांनो? आनंदित आहात ना? नेहमी आनंदित राहा. आणि आज थोडस आम्ही फिरायला निघालो आणि आता तशकंत मध्ये वाजले संध्याकाळचे 7, है ना. नेहमीप्रमाणे उजळ आहे खूप सारं. मी इथं रात्र पडायला ऍक्च्युली खूप टाइम असतो, 8 वाजता रात्र होते. 8 काय 8:30 होऊन जातात, 8:30-9 होऊन जातात ऍक्च्युली, तेव्हा व्यवस्थित रात्र होते. आणि आता तर आम्ही ऍक्च्युली इथं आमच्या अपार्टमेंट जवळ एक गार्डन आहे छोटस, तर संध्याकाळी म्हणलं फिरायला जावं मस्त, है ना. त्या गार्डन मध्ये खूप भारी आहे ते गार्डन. आणि इथे एक छोटीशी रिव्हर आपण म्हणू शकतो किंवा एक छोटासा कालवा, हा कालवा म्हणू शकतो, तर तो कालवा पण इथं. तर कालव्याच्या आजूबाजू एकदम भारी वाटतं फिरायला, है ना. आणि मागे अजून सूर्य चमकतोय, है ना. ऊन आहे अजून पण, संध्याकाळचे 7 वाजले ना, अजून पण एकदम कडक ऊन सारखं इथं. तर असू द्या, तर आज तर एन्जॉय करणार आहे आम्ही परत. आज एक नवा स्पॉट आम्ही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हा, नवा स्पॉट करणार ह्या गार्डन मध्ये. ऍक्च्युली एकचदा आलेलो मी फक्त, है ना. म्हणलं कविता आल्यावर जाऊया परत, तर आता दुसऱ्यांदा चाललोय. आणि तसं दूर नाहीये, म्हणजे जस्ट खूप जवळ आहे आमच्या घरी. इथे ना रस्ता ओलांडताना थोडं काळजी घ्यावी लागते, कारण की इथे गाड्या अशा चालवताना लोक भयंकर एकदम, म्हणजे लोकांना काही ट्रॅफिकचे नियमच नाही, इथं कशी बी गाड्या हाकलतात नुसते. भाई देख लो, कोई गाड़ी नहीं आ रही ना. हाँ, म्हणजे रूल्सच नाही काही, कोणीही कुठेही घुसतं. मी तर म्हणजे असे ऍक्सिडेंट होता होता, वाचतात लोक इथं. इतकं खतरनाक ड्रायव्हिंग आहे, एकदम स्पीडली ड्राईव्ह करतात लोक इथं. आणि भयंकर, म्हणजे आपल्या इंडियामधली परिस्थिती तरी खूप चांगली आहे, है ना. आपल्या इंडियामध्ये रूल्स तरी चांगले आहे ना. इथं काही रूल्स नाही आहे, कोणी पोलीस वगैरे पण नसतात रोडवर. ज्याला वाटलं तसं घुसतो माणूस कुठे, एकदम फास्ट ड्राइव्ह आहे. आम्ही खूप घाबरतो भाऊ, रस्ता ओलांडताना मी एवढं घाबरतो ना, ऑफिसला जाताना पण खूप घाबरावं लागतं जेव्हा रस्ता क्रॉस करतो तेव्हा. तर ऍक्च्युली एक रिव्हर आहे छोटस, तुम्हाला दाखवतो मी, हे बघू शकता तुम्ही. आणि लोक संध्याकाळच्या वेळेस फिरायला येत असतात इथं, छोटी पोरं पोरं घेऊन. आणि ही जी आहे, हे बघा, हा मस्त रस्ता आहे इथं फिरायला पूर्ण, है ना. पूर्ण आपण वॉकिंग करू शकतो, म्हणजे संध्याकाळी जेवण करून आल्यावर पण आपण फिरायला एकदम भारी इथं. आणि ही हा कालवा जातो असा एकदम भारी. काय बघा, इकडे मून पण आहे आणि आपण तिकडे बघितलं, तिकडे सनसेट सुद्धा झाला आणि इकडे मून सुद्धा आहे, दोन्हीकडे दोघी ऑब्झर्व करू शकतो. भारी आहे तसं इथं फिरायला, खूप मस्त वाटतं. आणि पाणी पण भरपूर आहे इथं, मासे पण असतील छोटे छोटे. सगळ्यात मुद्द्याची गोष्ट म्हणजे खूप क्लीन अँड क्लिअर आहे इकडे, स्वच्छता खूप आहे. असं घाण दिसणार नाही कुठे तुम्हाला, घाण वगैरे कुठेच नाही. तुम्ही रिव्हर त्यात एक बॉटल दिसणार नाही, कचरा दिसणार नाही. म्हणजे वाटेल की नाही आपण बसावं इथे, निवांत बसून काहीतरी विचार करावा. आणि आपली इथे बकऱ्या वगैरे दिसतात, इथे घोडे दिसतात चरताना. वा, घोडे आहेत. घोडेस्वार आपले तर घोडे फक्त नवरदेवाला भेटतात लग्नाच्या दिवशी. रोज सकाळी इथे ना ते घोडे मस्त चरत असतात, त्याचे पिल्ल झुंड असतो म्हणजे घोड्यांचा. बरोबर बरोबर. आणि कधी कधी बकऱ्या पण असतात, पण नाही की ते चरतात ते रोज सकाळी. किनाऱ्यावर आहे ना, संध्याकाळी जर आली ना तू, असे घोडे पळत असतात आणि भारी एकदम, खूप मस्त असतात ते. ऍक्च्युली पाळलेले घोडे असतात कोणाच तरी, आणि ते चरायला इथे आलेले असतात वाटतं. तर आपण इथून गार्डन मध्ये जाणार आहे, चल. तर हा या रस्ता आहे आणि माहित नाही पोरग का रडतंय. तर इकडे आमचं अपार्टमेंट आहे आणि या ठिकाणी जे समोर इथं गार्डन आहे, तर आम्ही फिरत फिरत चाललो आहे. इथं पोरं काही व्यायाम करतायत, है ना. त्या दोन लेडीज अशा बघत होत्या ना, काय म्हणजे काय करतोय बाबा आम्ही. लहान मुलगा म्हणजे जीत करतो की मला पण यांच्यासोबत फोटो काढायचा असं काही वाटत होत. फोटो घेऊ तुमचा, व्हिडिओ घेऊ का? व्यायाम करा, व्यायाम. हे तर ऍक्च्युली मी प्रत्येक व्हिडिओ मध्ये सांगत असतो की भाषेची खूप मजा येते इथं. म्हणजे ते काय बोलतात ते आपलं काही समजत नाही, आणि आपला रेडिओ वेगळाच वाजतो.
त्यांचा रेडिओ वेगळाच आहे, मुवमेंट तयार होऊन जाते, फ्रिक्वेन्सी काही मॅच होत नाही. आपल्या भाषेमध्ये विचारून घ्या. कधी कधी असं पण करतो ऑफिसमध्ये पण असे काही रशियन लोक आहे ना, त्यांना इंग्लिश पण समजत नाही आणि आपल्याला त्यांची लँग्वेज समजत नाही, आपली लँग्वेज त्यांना समजत. मला काही काही डाऊट वगैरे असलं किंवा काही डिस्कस करायचं आहे ना, मिसअंडरस्टँडिंग होत नाही, मीटिंग पण होते ना कधी कधी, तर मी माझ्या मराठीत पण बोलून देतो कधी कधी मीटिंग मध्ये, है ना, मराठीत बोलून द्यायचं, आपल्या खानदेशी लँग्वेज मध्ये बोलून द्यायचं, काही बी त्यांना कुठे काय समजतंय, है ना, अशी मजा येते ऍक्च्युली लँग्वेजची खूप. तर मस्त आहे ऍक्च्युली, आपल्याला इकडे जायला पाहिजे एंट्री. वालेकुम सलाम. आम्ही शिकून गेलो, वालेकुम सलाम बोलायचे शिकून गेलो आम्ही. भारी आहे, प्रत्येक देशाची काही ना काही हे असते, ओळख असते. आपण तिकडून जायला पाहिजे ऍक्च्युली, रस्ता कुठून. तर आपल्याला गार्डन मध्ये जायचंय, गार्डन मध्ये मस्त फाउंटेन आहे आणि आता त्याचं म्हणजे हे नाहीये लाईटच, रात्री खूप छान असतं. दाखवूया ना आपण, चल ना पुढे. मी तर रोज त्याचं म्हणजे आनंद खिडकीतून आनंद घेतो आम्ही, त्यांच्या खिडकीमध्ये आमच्या खिडकीतून बरोबर दिसतो हा फाउंटेन. आपण इकडून जायचं का, एंट्री इकडून आहे. आता गर्दी नाहीये बट आता जसं जसं अंधार पडेल ना तसं. हे बघा, हे इकडे आहे ना, हे अपार्टमेंट आहे आमचा, रूम आहे बरोबर खिडकीत नाही ना, हे इथून जर बघितलं ना बरोबर हा फाउंटेन दिसतो इकडे. रात्री एवढा कलरफुल असतो ना, खूप मज्जा येते रात्री. लहान पोरांसाठी तर एकदम भारी आहे फिरायला. संडेच्या दिवशी खूप एकदम गर्दी असते इथं. हे बघा हरण, हरणावर बसून हा फोटो काढू शकतो. बसायचं जिरापूर. वाव, कसलं भारी हॉर्स, हॉर्सवर बसून आम्ही फोटो काढू शकतो. कोणतं गाणं म्हणणार हॉर्सवर बसून? लकडी की काठी, है ना. एक पोरं बघताय काय व्हिडिओ करत आहे, त्यांचं काय चालू आहे. भालू सलाम आले. वाव, कसलं भारी मूर्त बनवलं आहे तो, भारी भारी. हे कलरफुल एवढं भारी असतं ना, कलर आता थोडस जशी रात्र होईल ना तशी भारी कलर येतील इथं, है ना. खूप मज्जा येते इथं ऍक्च्युली. आता हळूहळू गर्दी पण वाढते इथं, दररोज फिरायला, जेवण झालं की फिरायला येतं, संध्याकाळी फिरायला येतं. मेळ्यासारखं थोडस खेळणे भारी. सुरू झालेलं नाहीये. हा पक्ष गर्दन तुट गई उसकी, हात तो कला तुटून जाईत पत. जोडलेलं दिसतंय मला. चल तुला पाण्यावर बसवतो मी तिथे. हा मी काय लहान मुलगी आहे का, चालेल बसवा. तो बघ तुझं पाळणा दिसतोय ना, त्याच्यावर बसूया आपण. ते मला हाकलून देतील, कशाला हाकलतील, पैसे दिल्यावर काय. भारी नाही कुत्रा, कुत्रा नको पाहिजे, सिगारेट पण नको पाहिजे, दारू पण नको पाहिजे, दारू पण प्यायची नाही. तर मग आपल्याला पडावं लागेल म्हणून कुत्रा बॅन आहे. इथे कुत्रा पाळून घ्यायला लागेल सेफ्टी पर्पज. कुत्र्याला आपली भाषा समजणार नाही कारण इथे उझबेकिस्तानचा कुत्रा राहील. हे कसं भारी यार, इथे गाडीवर बसायला पाहिजे मस्त. बंद ते बंद आहे, सुरू नाही झालं अजून. किरीश ते जॉईन जॉय होतं ना आपल्याकडे सुरत मध्ये, तिकडे गाडी ओकी टक्कर
भारी ना एकदम. मला ऍक्च्युअली गाड्यांची टक्कर बघायची आहे. अरे आता सुरू होणार. आपण आणखी तिकडे जवळ जायला पाहिजे. आपण हा गेम खेळलेला आठवत आहे? गोवाला खेळलेलो आहे आम्ही. पण आम्ही दोघच प्लेअर होतो आणि एकमेकांच्या होत होतो. तेव्हा कसं कोविड पिरियड होता ना, मग जास्त गर्दी नसायची. तर एंटरटेनिंग मस्त आहे पोरांसाठी, कारण की इथे असं मला वाटतं की लहान पोरांची संख्या ना खूप जास्त आहे. हा खूप, म्हणजे आमच्या सोसायटी तर एवढी पोर आहे ना, लहानच पोर दिसतील सगळे, असे किलबिल किलबिल चालूच असतं त्यांचं. सगळे लहान पोर आहे. आय थिंक यांनी ठरवलं आहे की आपली लोकसंख्या ना वाढून घ्यायची. उझबेकिस्तानची लोकसंख्या ना फक्त 1 लाख लोकसंख्या आहे. हे लोक आहे ना अशी मिशन वर दिसत आहे मला. मिशन काय म्हणतो ना, मिशन बालक, मिशन पॉप्युलेशन. यांची पॉप्युलेशन खूप कमी आहे, कारण 1.5 करोडच पॉप्युलेशन आहे यांची. हे जाते बसायला बोलत आहे आपल्याला. इधर से आजा. आता यांना नवा मित्र भेटलेला आहे. खूप छान हॉटेल सारखं आहे. हिंदुस्तान मुंबई. इंग्लिश इंग्लिश नो इंग्लिश लँग्वेज. थँक यू रेमत. ठेवून द्या तुम्ही पैसे. चालले होते बरे आजी चांगले. थँक यू आजी. रेमत इकडे बसायचं. दोघी आइसक्रीम मी खाणार. माझं एक आहे त्याच्यामध्ये. नाही दोघी आइसक्रीम माझी. नो वे मी खाणार आहे. आणि उझबेकिस्तानची आइसक्रीम एकदम भारी लागते. ऍक्च्युअली आइसक्रीम ही सॉफ्टी आहे. पटकन खाऊया आणि पाणी होऊन जाईल तिथं. तर इथली आईस्क्रीम जी आहे ना ती एकदम भारी लागते. हा त्या दिवशी पण आम्ही चिरचिक बाजारला गेलो होतो ना,
तर एकदम भारी लागली ते आईस्क्रीम. आजीने ना 2000 रुपये डिस्काउंट दिले. 12000 ची आईस्क्रीम होती. 12000 सोम. 12000 रुपये नाही, 12000 सोम. म्हणजे 6000 एक होती. आजी म्हणे 2000 रुपये माफ तुम्हाला है ना. त्यांना आमच्या सोबत आहे ना फोटो काढायचे होते, तर त्या आजीने फोटो काढले मस्त. हे तुम्हाला म्हटलं नाही तर सेलिब्रिटी सारखं वागणूक भेटते ऍक्च्युली इंडियन लोकांना. तुम्ही बाहेर पण गेलो ना, आम्ही बाहेर पण फिरतो ना, तेव्हा तिथं पण तसंच असतं. हे सेलिब्रिटी ट्रीट करतात ते लोक. आणि आम्ही ज्या टाऊन मध्ये राहतो आता चिकचिक टाऊन मध्ये तस्कन जवळ, जवळपास तस्कन पासनं 25-30 किलोमीटर आहे. तर तिथं ऍक्च्युली म्हणजे आधी इंडियन लोक नव्हतेच है ना. तस्कन मध्ये तरी असतात इंडियन लोक, पण चिरचिक मध्ये या लोकांनी पहिल्यांदा इथे इंडियन लोक बघितले. आणि या लोकांना सगळ्यांनी आता ओळख पडून गेली की कोणते हे इंडियन लोक आहे आणि कोण कोण आहे, किती जण आहे. सगळ्यांना चेहरे पण पाट झाले आता, स्पेशली दुकानदार वगैरे मोजकेच लोक आहे ना एकदम. मजा येते ऍक्च्युली. आणि बऱ्याच गोष्टी बघायसारखं पण इथं. आता पुढे पुढे आम्ही तस्कन पण जाणार आहे. तस्कनला पण खूप साऱ्या गोष्टी बघण्यासारख्या आहे. आमचं सध्या ऑफिस टायमिंग असल्यामुळे चोरसू बाजार, येस इथं तुम्ही ऐकलं असेल तस्कर मध्ये चोरसू बाजार खूप प्रसिद्ध आहे. एशिया खंडातला सगळ्यात मोठा बाजार आहे ऍक्च्युली. तिथे पण जाणार आम्ही है ना. चॅनलला सबस्क्राईब करून टाका, म्हणजे याच्या पुढचे तुम्हाला सगळे नोटिफिकेशन भेटतील, सगळे चांगले चांगले व्हिडिओ भेटतील याच्या पुढचे है ना. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करून टाका, मित्रांसोबत शेअर करा, कमेंट करा. तुमच्या कमेंट येते मित्रांनो, कमेंट करत जा, म्हणजे आम्हाला मोटिवेशन भेटेल तुमच्या कमेंट पासून. सबस्क्राईब पण करत जा, सबस्क्राईब करा मेन म्हणजे. आणि बेल आयकॉन नोटिफिकेशन काय ते बटन असतं ते पण दाबून टाका. Yeah.